नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आज आपण जाणार आहोत, सुजलच्या पप्पांनी होडी बनवले ती बघायला जाणार आहोत। हा बघा सुजल आहे माझ्यासोबत। सुजल हाय, पावडर लावलीस ना? लावली। तू लावलीस काय पहिले? मी लावतो। तुम्ही पण लावा, नाही तर काळे दिसाल। मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस। आता आज आम्ही जाणार आहोत होडीवर। आमच्या पप्पांनी आज होडी घेतली आहे, ती जुनीच आहे पण तिचं थोडं काम आहे आणि मग आता आम्ही तिला समुद्रात नेणार आहोत। The next day. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि हा मला हसवतोय, मला बोलून नाही देत। सुजल हाय कर। हाय मित्रांनो, आज आमची होडी आज भरती आहे म्हणून आम्ही होडी पाण्यात नाही लोटली। आता पाणी कमी झाल्यावर आम्ही ती होडी पाण्यात लोटणार। सुजलकडे एक होडी आणले त्यांनी मासे मारायसाठी, तर ती आज सोडणार आहेत पाणी कमी झाल्यावरती। तर चला बघूया कशी आहे। आणि हा बघा, ह्याचं नाव काय? पोचूक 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 बालू चुना दे। तर हा ह्याचा डायलॉग आहे। आणि सुजल ह्याचं फेमस नाव सांग। ह्याचा फेमस नाव पोचूक, कारण की दिसणारच पोचूक आहे ती। तुझं नाव सांग, खरं नाव सांग। शुभम गोपीनाथ वाघेकर। आता आम्ही तिघे जण चाललोय होडी बघायला। आता आम्ही चाललोय, आमचं जेवण झालंय। आता आम्ही चाललो होडी लोटायला। थोडी पावर आलंय आणि सुस्ती पण आलंय, झोप नाही केलं। काय बोलणार, हा नुसता नाचतच। ही कोंबडी आहे। हे दोघं कंटाळले, चला। कधी उतरायची आहे? आता पाणी कमी झाला का आपण होडी पाण्यात सोडू, आता मग भेटू तुम्हाला। बघा होडीचा इंजिन। आणि सुजल, आणि होडी कसली आहे? होडी अशी आहे की ती सणाना जाईल आणि पिरिरिरी येईल। हा बाहुबली मध्ये होता हो कामाला। हा बाहुबली मध्ये 2 मध्ये याला घेतला नाही, 1 मध्ये ऍक्टिंग चांगली नाही केली त्यांनी। आता बघूया 4 मध्ये आला तर आला, 3 मध्ये 4 मध्ये घेतला तर घेतला याला। भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। पाणी आहे एवढा वरती आला। पाणी कुठे कुठे काम केलं पलटाची आहे आज कुठं पण अरे उगाच नको पलटूया। बँजो मागवलाय। सुजल बँजो मागवला। कैसा लगा मेरा मजाक? तुमको क्या लगा मैं होडी में बैठा हूँ? जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए।
नाचो नाचो जब डर सताने वाह क्या सीन है नाचो नाचो जब भूख सताने लगे नाचो नाचो नाचो. बघा दागिन्यांनी सजलेला सुजल कसा दिसतंय. इथून पाय बघ कसला सरकते. मी तिथून सरकत आलो इथपर्यंत. हा बघा मगाशी होडी लोटायला नाही आला आणि आता आता आई धरून ठेव नाही तू जाशील. वाटतंय तुला. मला मस्त वाटतंय. इस सज्जन को क्या तकलीफ है भाई. तू पण जा. तू या होडीत बस जा. ती बघा दुसरी होडी चालली. यांची बिजवी चालू झाली. अय्या या भिजवला. भिजवला. चाली होडी. अय्या थांब. हे बघा याच्या वाळू उडवली. अय्या तर
तर मित्रांनो, आता आपली होडी समुद्रात न्यायची कॅन्सल झाली कारण की होडीची मोटर पिकअप नाही पकडत आहे, म्हणून आता तिला काम करायला न्यायला लागेल. आता जेव्हा नेक्स्ट टाइम तिला काम करून आणल्यावरती आपण जेव्हा होडी टाकू तेव्हा बघूया, व्लॉग बनवू. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. रोज रोज हा बघा सुजल.